3 दिवसापासून आपण गणेश उत्सव मोठ्या धामधुमीमध्ये साजरा करत आहोत। या पार्श्वभूमीवर आम्ही सर्व जिल्ह्यामध्ये महत्त्वाच्या आणि वेगवेगळ्या ठिकाणी शांतता कमिटीच्या त्याचबरोबर सर्व जाती धर्माच्या लोकांसोबत चर्चा केलेली आहे। त्यांचे प्रश्न अडचणी हे ऐकून घेतलेले आहेत। त्याचबरोबर त्या सर्वांनी आम्हाला जो गणेश उत्सव आहे किंवा आपल्या शहरातलं गावातलं वातावरण आहे हे शांतताप्रिय राहील या दृष्टीने ग्वाहीही दिलेली आहे। आज त्याचाच एक भाग म्हणून फलटण शहर या ठिकाणी फलटण आणि ग्रामीण या सर्व हद्दीमधील नागरिकांची मीटिंग आयोजित करण्यात आलेली होती। या ठिकाणीही त्यांनी उत्सवाच्या अनुषंगाने ज्या सूचना दिलेल्या आहेत त्याचं या ठिकाणी अंमलबजावणी केली जाईल। त्याचबरोबर पुसेसावळीची जी दुर्दैवी घटना आहे ती घटना पोलीस दलानं आणि जिल्हा प्रशासनानं मोठ्या प्रयत्नांनी नियंत्रणामध्ये ठेवलेली आहे आणि त्याचे पडसाद कुठेही उमटू दिलेले नाहीयेत। आम्ही ही घटना बाजूला ठेवून हा उत्सव जो आहे तो आनंदानं शांतताप्रिय मार्गानं आणि कुठलेही गालबोट न लागता साजरा होईल या दृष्टीनं सर्वांना मार्गदर्शन केलेलं आहे, आवाहन केलेलं आहे आणि त्यांना त्यांच्या जबाबदारी आणि कर्तव्य याची पण जाणीव करून दिलेली आहे। निश्चितपणानं हे सर्व उत्सव आपल्या सर्व जिल्ह्यांमध्ये शांततेच्या मार्गानं आणि मोठ्या उत्साहानं आनंदानं साजरे केले जातील याच्यामध्ये कुठलीही शंका नाही। पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या माध्यमामधून मी सर्व गणेश मंडळांना विनंती करतो की कायद्याच्या चौकटीमध्ये राहून आणि आपल्या स्थानिक पोलिसांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या सूचनेनुसार हे उत्सव मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरे करावेत। मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो। थांबतो। फलटण तालुक्यात यंदा डीजे मुक्त होणार का मिरवणुका? यामध्ये जे सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश आहेत त्याप्रमाणे सर्व मंडळांच्या मीटिंग घेतलेल्या आहेत। त्यांना ध्वनी प्रदूषणाच्या बाबतीमध्ये सूचना दिलेल्या आहेत आणि ध्वनी प्रदूषणाच्या मर्यादेमध्ये राहून त्याचबरोबर पारंपरिक वाद्यांचा वापर करून या मिरवणुका आहेत ते काढण्याबद्दल आवाहन केलेलं आहे। जर कोणी आवाजाची मर्यादा ओलांडण्याचा प्रयत्न केला तर त्या ठिकाणी त्यांच्या रीडिंग घेतल्या जातील आणि त्यांच्यावर कारवाई केली जाईल। थँक्यू।